जर एखादा प्रोजेक्ट आज आला तर नोकरी देण्यासाठी 3 वर्ष जातात आणि मग आता जर खर्च नाही झाला तर 3 वर्षानंतर जे युवा आज बिझनेस मार्केटमध्ये जॉब मार्केटमध्ये येणार त्यांना हाताला काय अध्यक्ष महोदय कोण काम देणार आहे? आणि आज आपण बघितलं तर दरवर्षी 10 लाख युवा ग्रॅज्युएट होऊन बाहेर निघत आहेत आणि नोकरी किती लोकांना मिळते तर लाखभर लोकांना सुद्धा मिळत नाही. मग 9 लाख लोकांनी काय करायचं? वडिलाचं समजा एखादी रिक्षा असेल आणि पोरगा रिक्षा चालवते तर आपण म्हणतो त्याला नोकरी मिळाली असं नसतं अध्यक्ष महोदय. त्याला दुसरं काहीतरी करायचं असतं पण तिथे संधी मिळत नाही म्हणून त्याला रिक्षा चालवावी लागते. अध्यक्ष महोदय टपरीवर बसून तिथे कुठेतरी काम करावं लागतं. एखाद्या शेतामध्ये मन नसताना सुद्धा तिथे काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय याला एम्प्लॉयमेंट म्हणत नाही.